नमस्कार, मी पूजा. एमकेएन मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील विशेष घडामोडींसोबत देश विदेशातील बातम्यांचा आढावा घेऊयात सुपरफास्ट. अर्थव्यवस्थेच्या स्थितीवरून मोदी सरकारवर टीका करताना माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी घेण्यात आलेले निर्णय चुकीचे आहेत असं म्हणत निर्मला सीतारामन यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मोदी सरकारनं केलेल्या निश्चलीकरण आणि जीएसटी या दोन गंभीर चुकांमुळे अर्थव्यवस्था संकटात सापडल्याचं त्यांनी म्हटलंय. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधी यांना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीरित्या जोडे हाणावेत असं वक्तव्य सावरकरांचे पंतू रणजित सावरकर यांनी केले. ते शनिवारी मुंबईतील पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांनी काँग्रेस पक्षावर टीकेची तोफ टाकली. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर चार वाहनांचा विचित्र अपघात झालाय. सकाळी 7 सुमारास इर्टिका, एक टेम्पो आणि दोन मालवाहू वाहनांमध्ये हा अपघात झाला. अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. हा अपघात सकाळी 7 सुमारास घडल्यामुळे सकाळी पुणे नाशिक महामार्गावरची वाहतूक मंदावली होती. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली पोलीस स्टेशनने मोठी कारवाई केली. पोलिसांनी स्कॉर्पिओसह 12 लाखांचा दारू साठा जप्त केलाय. सावली येथील डीबी पथकाने कर्मचारी मेन रोडवर नाकेबंदी करत असताना ही कारवाई केली. चहा हा अनेकांच्या आवडीचं पेय. काही जणांचं तर चहा पिल्याशिवाय दिवसच जात नाही. चहा दिनचर्या झाली आहे अशा या चहाचा आंतरराष्ट्रीय दिवस आज आहे. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेदरम्यान काँग्रेसवर टीका करताना अमित शहा यांनी चूक केली. शहा यांनी काँग्रेसने 55 वर्षांमध्ये झारखंडसाठी काय केलं याचा हिशोब सादर करा असं म्हटलं होतं. मात्र झारखंड हे 15 नोव्हेंबर 2000 रोजी अस्तित्वात आलं आहे. मग अमित शहा सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याकडून 55 वर्षांचा हिशोब कसा मागू शकतात असं सवाल आता नेटकऱ्यांनी उपस्थित केलाय. तसेच झारखंडच्या निर्मितीनंतर 19 पैकी 14 वर्ष राज्यात भाजपची सत्ता होती. मग झारखंडच्या विकासासाठी तुम्ही काय केलं असं जाप नेटकऱ्यांनी अमित शहा यांना विचारलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेली 6 वर्ष देशाची दिशाभूल करून तरुण आणि शेतकरी वर्गाला दिलेलं एकही आश्वासन पूर्ण केलं नाही अशी टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मनमोहन सिंग यांनी शनिवारी रामलीला मैदानावर आयोजित केलेल्या भारत बचाव सभेदरम्यान केली आहे. बिघडलेली अर्थव्यवस्था, शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी या मुद्द्यांवरून मोदींवर टीकास्त्र सोडण्यात आले. राष्ट्रवादीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नुकतीच आपल्या फेसबुक अकाउंटवर एक पोस्ट करून 18 डिसेंबरला आपण एक मोठी घोषणा करणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात तर्क वितर्कांना उधाण आले. डॉक्टर अमोल कोल्हे स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेविषयी बोलणार की राजकीय विषयावर बोलणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यापेक्षा गेली 26 वर्ष बंद असलेल्या महाविद्यालयीन निवडणुका कायमस्वरूपी बंद कराव्यात असा विचार सरकारच्या पातळीवर सुरू झाला असून निवडणुकांच्या विरोधात मंत्रिमंडळाच्या बैठकीत शनिवारी एकमत झालंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाविद्यालयीन निवडणुकांच्या संदर्भातील विधेयक सोमवारपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात मांडण्यावर चर्चा करण्यात आली आहे. पुणे शहर आणि परिसरात निरभ्र वातावरण असून रात्रीच्या वेळी गारठा वाढलेला आहे. पुढील आठवड्यात वातावरणाची स्थिती निरभ्र राहणार असून थंडी वाढणार असल्याचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवलाय. अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र आणि त्यानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीचा परिणाम राज्यावर होण्याची शक्यता आहे. ठाकरे सरकारचं तात्पुरतं खातेवाटप जाहीर झाल्यानंतर मंत्रिमंडळातील राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि छगन भुजबळ यांच्याकडील काही खात्यांमध्ये बदल करण्यात आलाय. जलसंपदा आणि लाभक्षेत्र विकास हे खाते आता जयंत पाटील यांना तर अन्न आणि नागरी पुरवठा, अल्पसंख्याक विकास आणि कल्याण ही खाते आता छगन भुजबळ यांच्याकडे देण्यात आली आहेत. म्हणजेच छगन भुजबळ आणि जयंत पाटील यांच्या काही खात्यांची अदला बदल करण्यात आली आहे. रेप इन इंडिया या आपल्या वादग्रस्त विधानावरून राहुल गांधी यांनी माफी मागणार नाही असं सांगत माझं नाव राहुल सावरकर नाही तर राहुल गांधी आहे, त्यामुळे मी कदापि माफी मागणार नाही अशा वादग्रस्त शब्दात आपली भूमिका स्पष्ट केली. यावरून आता शिवसेना आक्रमक झाली असून सावरकरांचा अपमान कधीही सहन करणार नाही असं म्हटले. त्यामुळे वीर सावरकर यांच्या मुद्द्यावरून आता काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष आमने-सामने आले आहेत. राहुल गांधी यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नखाची सर नाही. त्यांनी स्वतःला
गांधी समजण्याची घोडदूक अजिबात करू नये अशा शब्दात विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांना फटकारले. राहुल गांधी यांनी शनिवारी दिल्लीच्या रामलीला मैदानावर सत्य बोलण्यासाठी मला माफी मागायला सांगितली जात आहेत, मात्र तसे करायला मी काही राहुल सावरकर नाही तर राहुल गांधी आहे असा टोला भाजपला लगावला होता. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी एक ट्विट करत विरोधकांवर निशाणा साधलाय, तसेच ते ट्विटच्या माध्यमातून काही सूचक संदेश देखील देत असतात. सबके दिलो में धडकना जरूरी नहीं होता साहब, कुछ लोगों की आंखों में खटकने का भी एक अलग मजा होता है, असं ट्विट करत संजय राऊत यांनी भाजपला चिमटा काढण्याचा प्रयत्न केलाय. नागरिकत्व सुधारणा कायदा हा देशासाठी आवश्यक आहे, काँग्रेस राष्ट्रवादीच्या दबावाला बळी न पडता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्यात या कायद्याची अंमलबजावणी करावी, त्यावरून काही पेचप्रसंग निर्माण झाल्यास सरकार वाचवण्यासाठी भाजप शिवसेनेशी तडजोड करण्यास तयार आहे अशी खुली ऑफर आमदार आशिष शेलार यांनी शिवसेनेला दिली आहे. अहमदनगरमध्ये भाजपच्या झालेल्या पराभवाला काँग्रेसमधून आलेले माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील जबाबदार आहेत, ते ज्या पक्षात जातात तिथं खोड्या करतात, त्या पक्षासाठी हानिकारक वातावरण निर्माण करतात असा थेट आरोप माजी मंत्री आणि कर्जत जामखेडचे भाजपचे पराभूत उमेदवार राम शिंदे यांनी राधाकृष्ण विखे पाटलांवर केलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राम मंदिराच्या उभारणीचे काम सुरू होणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राम मंदिराच्या उभारणीसाठी प्रत्येक नागरिकाने 11 रुपये आणि एक ट्विट द्यावी असं आवाहन केले. झारखंडमधील निवडणुकीच्या रॅली दरम्यान योगी आदित्यनाथ यांनी नागरिकांना हे आवाहन केलंय. देशभरातील राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यांवर आजपासून फास्टॅग योजना सुरू केली जाणार आहे. या योजनेमुळे टोल नाक्यातून जाणाऱ्या वाहनांचा प्रवास कॅशलेस आणि झटपट होईल, मात्र वाहनांवर फास्टॅग नसेल आणि तरीही फास्टॅग मार्गिकेतून जाणाऱ्या वाहन चालकांना दुप्पट टोल भरावा लागणार आहे. नाशिक पुणे रोडवरील गांधीनगर येथील कॉम्पॅक्ट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलमध्ये 35व्या तुकडीचे पदवी प्रदान सोहळा झाला. कॉम्पॅक्ट एव्हिएटर कोर्सच्या 35व्या आणि एव्हिएशन हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्शन कोर्सच्या 31व्या कोर्स मधील जवानांना कॅप्टन ही पदवी बहाल करण्यात आली. तसेच इंडियन आर्मी यांनी हेलिकॉप्टर्स यांचं प्रदर्शन दाखवण्यात आलं. सवाई गंधर्व महोत्सवामध्ये किराणा घराण्याचे गायक ओंकारनाथ हवालदार यांनी कन्नड मराठी अभंग सादर करून रसिकांची मने जिंकली. 67व्या सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवाच्या चौथ्या दिवसाची सुरुवात ओंकारनाथ यांच्या गायनाने झाली. त्यांनी राग मुलतानीने गायनाची सुरुवात केली. गोकुलधाम या रचनेने रागाचा विस्तार केला. सर्वसामान्यांच्या खिशाला आता झळ बसणार असून सोमवारपासून दुधाच्या किमती वाढणार आहेत. राज्यात गायीचे दूध सोमवारपासून लिटर मागे 2 रुपयांनी महागणार आहे, त्यामुळे ग्राहकांना सोमवारपासून गायीच्या दुधाच्या 1 लिटरसाठी 44.46 रुपये आता मोजावे लागणार आहे. तसंच देशातील प्रसिद्ध कंपनी अमूलने आपल्या दुधाच्या दरामध्ये विविध राज्यांमध्ये शनिवारी प्रति लिटर 2 रुपयांनी वाढ केली आहे. बलात्कार प्रकरणाचा तातडीने तपास करून 100 दिवसात त्याला फाशी होईल असा प्रस्ताव तयार करण्यात येत आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तो राज्य सरकारला सादर केला जाईल अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. बलात्कारांना दहशत बसावी म्हणून कठोर उपाय आवश्यक आहे, हे उपाय कसे असावे यासाठी अभ्यास सुरू आहे अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. सुधारित नागरिकत्व कायद्याला पश्चिम बंगाल ईशान्येकडील राज्यात विरोध कायम असून अनेक ठिकाणी जाळपोळ आणि हत्येच्या घटना घडल्या आहेत. नागालँडमध्ये 6 तासांचा बंद पाळण्यात आलाय. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसचा नागरिकत्व कायद्याला विरोध आहे. पश्चिम बंगालमध्ये अनेक ठिकाणी जाळपोळीच्या घटना देखील घडल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आसामचे मुख्यमंत्री सर्वानंद सोनोवाल लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. बलात्कार प्रकरणातील दोषींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी गेल्या 12 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या दिल्ली महिला आयोगाच्या अध्यक्षा स्वाती मालीवाल यांची प्रकृती खालावली असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. बलात्कार प्रकरणातील दोषींना 6 महिन्याच्या आत फासावर लटकवलं पाहिजे अशी मागणी मालीवाल यांनी केली आहे. मुंबई शहराच्या सुरक्षा व्यवस्थेचा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आढावा घेऊन मुंबईकरांच्या सुरक्षेच्या बाबतीत विविध उपाययोजना करण्याच्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिलेत. मुंबईच्या सुरक्षेचा आढावा घेणारी बैठक मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयात पार पडली. यावेळी मुख्यमंत्री ठाकरे बोलत होते.
राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन उद्या सोमवारपासून नागपूर येथे सुरू होत असून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकार विरोधी पक्षात बसलेल्या भाजपला तोंड देणार आहे. अधिवेशनात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीचा कर्जमाफीचा मुद्दा याबरोबरच आरेतील मेट्रो कारशेड तसेच इतर प्रकल्पांना स्थगिती इत्यादी मुद्दे गाजण्याची शक्यता आहे. यवतमाळमध्ये 6 संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तब्बल 14 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालामध्ये 7 देशी कट्टे, 118 जिवंत कारतुसे, 17 चाकू, 7 तलवारी अशा शस्त्रसाठ्यासह 22 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पाकिस्तानमध्ये वकिलांचा संप सुरू असल्यामुळे कुख्यात दहशतवादी हाफिज सईद विरोधी खटल्याचे कामकाज रविवारी सलग 3 दिवशी सुद्धा होऊ शकलेलं नाहीये. सईद हा मुंबईवरील 26 अकराला झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील मुख्य आरोपी असून जमात उद दावाचा म्होरक्या आहे. येथील रुग्णालयात झालेल्या संघर्षात काही वकिलांना अटक करण्यात आल्याच्या निषेधार्थ सध्या देशभर वकिलांचा संप सुरू आहे. त्यामुळे सईदला दहशतवाद विरोधी न्यायालयात हजर करता आले नाही. कल्याण दिवा जलद मार्ग आणि पनवेल वाशी मार्गावर मध्य रेल्वेने रविवारी मेगा ब्लॉक घोषित केलाय. चर्चगेट ते मुंबई सेंट्रल स्थानकादरम्यान जलद मार्गावर पश्चिम रेल्वेतर्फे ब्लॉक घेण्यात येईल. त्यामुळे रविवारी सुमारे 15 मिनिटे लोकल फेऱ्या विलंबाने धावणार आहेत. ब्लॉक काळात काही लोकल फेऱ्या रद्द होतील तर काही लोकल फेऱ्या विलंबाने होतील. मिस जमेका टोनी अँड सिंग हिने मिस वर्ल्ड 2019 किताब पटकावला. युकेतील लंडनमध्ये 69वी मिस वर्ल्ड स्पर्धा पार पडली. 114 स्पर्धकांमध्ये टोनीने बाजी मारली आहे. माजी विश्वसुंदरी 2018 वेनेसा पोन्स हिने टोनी हिला मानाचा मुकुट चढवलाय. सुपरफास्ट बातम्यांमध्ये वेळ झाली आहे इथे थांबण्याची. ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी पाहत राहा फक्त MKN मराठी. प्रतिबिंब वास्तवतेचं. नमस्कार.